नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे। आज आपण ज्या घाटातून प्रवास करणार आहोत तो आहे अनुस्कुरा घाट। हा घाट कोकण आणि कोल्हापूरला जोडणारा शालिवाहनकालीन मार्ग आहे। या मार्गाला ऐतिहासिक महत्त्व तेव्हा प्राप्त झाले जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळा ते कोकण असा दौरा केला। महाराज परतीच्या मार्गावर असताना घाटाच्या पायथ्याशी असणाऱ्या राजपट्टण गावात वास्तव्यास होते। तेच गाव आता रायपट्टण या नावाने ओळखले जाते। ब्रिटिश काळात राजापुरातील माल घाटावर नेण्यासाठी या मार्गाचा वापर केल्याचे आपल्याला दिसून येते। हा संपूर्ण घाट घनदाट जंगलातून जातो। एका बाजूला दरी आणि दुसऱ्या बाजूला उंच कड्यांसोबतच काही सुळके असणाऱ्या या घाटाचे सौंदर्य पावसाळ्यात अधिकच खोलून येते। कोल्हापूरच्या दिशेने कोकणात उतरताना आडवाटेवर दुर्लक्षित असे एक पांडवकालीन मंदिर आणि शिलालेख आहे। घाटाच्या पायथ्याशी पांगरी गाव असून घाटाच्या वरचे गाव अनुस्कुरा आहे। पुढे पूर्ण घाट बघा। आवडला तर या घाटातून एकदा तरी प्रवास करा, पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा। धन्यवाद। जय हिंद, जय शिवराय।